आमचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारला 8 वर्ष पूर्ण झाले त्याबद्दल मी भारताच्या जनतेचे आभार मानतो आणि माननीय मोदीजींच्या सरकारचं अभिनंदन करतो की 8 वर्षामध्ये नवभारताचं जे चित्र निर्माण केलं आहे ते गरिबापासनं मध्यमवर्गीयापासनं प्रत्येकाला भावलं आणि म्हणूनच मोदीजी जगातले सर्वात प्रसिद्ध नेते आणि मान्यता प्राप्त नेते झाले आहेत. आज राज्यसभेच्या निवडणुकीकरता भारतीय जनता पार्टीतर्फे 3 उमेदवारांची उमेदवारी आम्ही दाखल केली आहे. केंद्रीय मंत्री माननीय पियुष गोयलजी हे पुन्हा एकदा महाराष्ट्रातनं राज्यसभेवर जात आहेत. पियुषजींच्याबद्दल आपल्याला सगळी माहिती आहे, मुंबईचेच आहेत आणि देशामध्ये राज्यसभेमध्ये नेते म्हणून त्यांच्यावर जबाबदारी आहे आणि ते पुन्हा एकदा महाराष्ट्रातनं निवडून जात आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. त्यासोबत डॉक्टर अनिल बोंडे आपल्याला कल्पना आहे, कृषी मंत्री राहिलेले आहेत आणि कृषी क्षेत्रातले तज्ज्ञ म्हणून जरी MBBS डॉक्टर असले तरी कृषी क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, ते आमचे उमेदवार आहेत. त्यासोबत मुन्नाजी महाडिक जे कोल्हापूरचे आहेत, कोल्हापूरचे खासदार राहिले आहेत आणि सहकाराच्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम आहे, ते आमचे तिसरे उमेदवार आहेत. असे तीनही उमेदवार, या तीनही उमेदवारांचे फॉर्म आम्ही भरले आहेत आणि मला विश्वास आहे की आमचे तीनही उमेदवार हे निश्चितपणे या ठिकाणी निवडून येतील. असं आहे की आम्हाला घोडेबाजार करायचा नाही. आमचे 3 लोक निवडून येणार आहेत, त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आमचे 3, त्यांचे 3, त्यांनी 1 आपला उमेदवार परत घेतला पाहिजे तर घोडेबाजाराचा काही प्रश्न सुटत नाही. पण जरी त्यांनी ठेवला तरी आम्ही कुठलाही घोडेबाजार करणार नाही. आमचे 3ही उमेदवार हे भारतीय जनता पक्षातले आहेत, आमचे 3ही उमेदवार महाराष्ट्रातले आहेत, आमचे 3ही उमेदवार राजकीय क्षेत्रात पूर्णपणे सक्रिय आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की सत्सद विवेक बुद्धीने देखील काही लोक आम्हाला या ठिकाणी मतदान करणार आहेत आणि निश्चित आमचा उमेदवार, आमचे उमेदवार निवडून येतील. असं आहे की ज्यावेळी आम्ही 3ऱ्या उमेदवारांचा फॉर्म भरला आहे त्याचाच अर्थ असा आहे की काही विचारपूर्वकच आम्ही तो भरलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे मला विश्वास आहे की आम्ही 3रा उमेदवार आमचा निवडून आणू. सबसे पहले हमारे देश के आदरणीय प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी जी, इनकी सरकार को 8 साल पूरे हो रहे, इसलिए मैं भारत की जनता का आभार व्यक्त करता हूँ और मोदी जी को और उनकी सरकार को बधाई भी देता हूँ और धन्यवाद भी देता हूँ. 8 साल में मोदी जी के नेतृत्व में जिस प्रकार से भारत ने उन्नति की है, प्रगति की है, जिस प्रकार से नव भारत का निर्माण लोगों ने अपनी आँखों से देखा है, गरीब कल्याण का एजेंडा जिस प्रकार से देश के भीतर आज लागू हुआ है और हर व्यक्ति की मनोकामना पूरी करने का काम जिस प्रकार से मोदी जी कर रहे हैं, एक बहुत बड़ी संतुष्टि उनके प्रति देश में दिखाई पड़ती है. और विश्व के सबसे पॉपुलर नेता के रूप में आज मोदी जी उभरे हैं, ये हमारे भारत देश के लिए एक सम्मान की बात है. आज राज्यसभा चुनाव के लिए भारतीय जनता पार्टी के उम्मीदवारों ने अपना पर्चा दाखिल किया है. हमें बहुत खुशी है कि भारतीय जनता पार्टी के राज्यसभा के नेता और केंद्र सरकार में मंत्री श्री पीयूष गोयल जी, इन्होंने आज महाराष्ट्र से पर्चा दाखिल किया है. महाराष्ट्र से इससे पहले भी वो महाराष्ट्र से ही यहाँ पर सांसद रहे हैं, फिर एक बार उन्होंने महाराष्ट्र से पर्चा दाखिल किया है, ये हम अपने लिए बहुत सम्मान की बात मानते हैं. साथ साथ किसान नेता और पूर्व में कृषि मंत्री रहे हुए डॉक्टर अनिल बोंडे जी, जो MBBS डॉक्टर हैं लेकिन किसानों के नेता हैं, उन्होंने भी पर्चा भरा है. और
तीसरे पूर्व में सांसद रहे और सहकारिता के क्षेत्र में जो बहुत ही अच्छा कार्य करते हैं ऐसे मुन्ना जी महाड़िक कोल्हापुर के, उन्होंने भी आज भारतीय जनता पार्टी की ओर से पर्चा भरा है। हमें विश्वास है कि हमारी तीनों सीटें चुनकर आएगी और भारतीय जनता पार्टी कंफर्टेबली फिर एक बार तीन सांसद महाराष्ट्र से भारत की राज्यसभा में भेजेगी। महाराष्ट्र के बाकी आंकड़े कैसे लग रहे हैं सर? लगातार इससे खरीद फरोख्त होगी और जानबूझकर सातवां कैंडिडेट उतार करके? देखिए, खरीद फरोख्त का तो कोई विषय नहीं, हम तो करते ही नहीं है। अगर उनको डर लगता है तो उनका कैंडिडेट वापस ले ले वो, क्योंकि हमारा तो चुनकर आने वाला, हमारे तीन थे, हम वापस तीन भेज रहे हैं हमारे, तो इसलिए अगर उनको डर है तो उन्होंने वापस ले जाए, हम खरीद फरोख्त नहीं करेंगे। भाई साहब देखिए आप एक बात ध्यान में रखिए, जो स्ट्रेटेजी करते हो मीडिया में नहीं बोलते,